रिपब्लिकन सेना के राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज अंबेडकर साहेब के आदेश अनुसार कार्यकर्ता मेवा का आयोजन भिवंडी के परशुराम तावरे सभागृह में रखा गया। आपको बता दें कि यह कार्यकर्ता मेवा रिपब्लिकन सेना के भिवंडी शहर जिला अध्यक्ष बाऊ रोहिदास ओवा के नेतृत्व में रखा गया। इस कार्यकर्ता मेवा में सैकड़ों लोगों को पद वाटप किया गया। इस प्रोग्राम में आए हुए मेहमान रिपब्लिकन सेना के महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष काका साहब खंबाकर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ख्वाजा मियां पटेल, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्रीपति ढोले, अध्यक्ष प्रदेश थाने जस्ट पत्रकार आबा साहेब चास्कर, सचिव महाराष्ट्र प्रदेश घनश्याम आप्पा कमोदे वाहतुक भिवंडी शहर अध्यक्ष महबूब कासिम शेख, भिवंडी महिला अध्यक्ष राबिया गौस लोंगे उपस्थित थे। आइए देखते हैं इस खास रिपोर्ट को। भिवंडी से ताज अंसारी की रिपोर्ट। आज या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित केला होता। मेळावा आयोजित करण्याचं कारण असं होतं, या ठिकाणी आता हो घातलेल्या विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत ह्या संदर्भात विचारविने व्हावा आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार भिवंडी शहरामध्ये जर कुठला उमेदवार द्यायचा याची चाचपणी करण्यात यावी या उद्देशाने हा मेळावा आयोजित केला होता। आजच्या कार्यक्रमाला माझे जे सहकार्य होते, माझी संपूर्ण टीम होते, रिपब्लिकन सेनेची सर्व टीम होती, त्याचप्रमाणे रिपब्लिकन वाहतूक सेनेची संपूर्ण टीम होती आणि महिला आघाडी हे सर्व माझे पदाधिकारी उपस्थित होते। आज आमच्या वरिष्ठाच्या हाताने आम्ही ज्यांनाच काय पदं दिली आहेत त्यांच्याकडनं आमची एकच अपेक्षा आहे की त्यांनी भिवंडी शहरामध्ये रिपब्लिकन सेनेच्या नावाने लोकांशी संवाद साधून रिपब्लिकन सेनेचं कार्य प्रत्येक घराघरात पोहोचलं पाहिजे। रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सामान्य माणसाचे सुखादुखामध्ये सहभागी होऊन लोकांची कामं केली पाहिजे ही माझी त्यांच्याकडनं अपेक्षा। मैं राबिया लोंगे रिपब्लिकन सेना की भिवंडी की महिला अध्यक्ष थी। अभी अभी मुझे थाना की महिला अध्यक्ष चुना गया है, मैं इसकी बहुत बड़ी शुक्रगुजार हूँ। और रिपब्लिकन सेना को हम लोग ने इतनी तेज़ी से आगे बढ़ाया है ना, इतनी तेज़ी से आगे बढ़ाया है कि अल्हम्दुलिल्लाह आप लोगों को दिखाई देगा, आने वाले इलेक्शन में बरोबर दिखाई देगा। पहली बात तो ये जो भी रिपब्लिकन सेना जो है इसके अंदर जात और धर्म नहीं देखा जाता है, समझे, इसके अंदर सबके लिए रास्ता है, सब जात धर्म के लोग आ सकते हैं, इसमें ज्वाइंट हो सकते हैं और अपने से मतलब रिपब्लिकन सेना को ताकत दे के आगे बढ़ा सकते हैं। आने वाले इलेक्शन में सबको दिखाई देगा कि रिपब्लिकन सेना ने कितनी जोरदार काम किया है, इसका रिजल्ट मुझे खुद दिखाई दे रहा है कि मैं भिवंडी से आज थाना चले गई हूँ तो इससे मालूम पड़ता है कि वाकई में हम लोग ने बहुत काम किया है। रिपब्लिकन सेनेचा यस, रिपब्लिकन सेना हो, त्यांनी कार्यक्रम जो या ठिकाणी आयोजित केला अतिशय धडाडीचा आणि व्यवस्थित कार्यक्रम केलेला आहे आणि पुढची दिशा अशी राहणार आहे की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमचाच खासदार असेल, आमचाच आमदार असेल, आमचाच नगरसेवक असेल आणि महापौरसुद्धा आमचाच असेल अशी वाटचाल बाळासाहेब यापुढे करतील। येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या पार्टीचा काय रोल असणार? येणाऱ्या विधानसभेमध्ये आमची जी पार्टी आहे या ठिकाणी कॅन्डिडेट उभा करणार आहे ते बाळासाहेबांशी आणि आबासाहेबांशी बोलून ते आम्ही ठरवणार आहे। आनंदरावशी पण बोलणार आहे, आनंद साहेब नवसंत, कारण सगळे जेवढे ठाणे जिल्ह्यातले प्रमुख नेते आहेत त्यांचे ठरून एखादा उमेदवार आम्ही भिवंडीमध्ये देणार आहे। मी मगाशी सांगितलं की मी आमदार आणि मंत्री आणि खासदार यांनी जे कामं केलं ते कामं मी केलेले आहेत, फक्त कायद्याच्या प्रक्रियेमध्ये बसावं म्हणून विधानसभेत जाण्याचा माझा मनोदय आहे आणि त्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे। आनंददास साहेबांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, त्यांनी सांगितले काका गो हेड आणि त्या पद्धतीने मी निघालेलो आहे। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्वोच्च नेते आमचे आनंददास साहेब जे आहेत ते ज्या पार्टीबरोबर जातील त्यांच्यासोबत आम्ही संलग्न राहणार आहोत आणि त्यांच्यासोबत आम्ही काम करणार आहोत। ज्यांना आज पद भेटले त्यांना सांगितले उद्याची तयारी करा, विधानसभा येते, विधानसभेमध्ये आपला कॅन्डिडेट निवडून आला पाहिजे, त्या पद्धतीने कामकाज सुरू करा असा त्यांना मी सल्ला देतो आणि आदेशही करतो। पुढील वाटचाल त्यांनी अशी केली पाहिजे की नगरसेवक रिपब्लिकन सेनेचा असला पाहिजे, आमदार रिपब्लिकन सेनेचा असला पाहिजे आणि खासदार रिपब्लिकन सेनेचा असला पाहिजे, महापौरसुद्धा रिपब्लिकन सेनेचा असला पाहिजे, अशा पद्धतीने वाटचाल बाळूने आणि आमच्या ठाणे जिल्ह्याच्या सर्व प्रमुखांनी करावी अशा पद्धतीने त्यांना मी सूचना करतो आणि आदेशही करतो।